धरावे ते पाय आधी आधी आपणा सारी के करीती तात्काळ नाही काळ वेळ तयारागी. बस गोरक्ष सारख्या बाळाला गुरुची सेवा हेच विष्णूची. नंबर 3 पितृवचन. ऐका, हे सगळ्यात सोपं आहे. कसं देवाची महापूजा करायची गरजच नाही. माझं तर मत आहे, पंढरपूरला नाही गेलं तरी चालते, पण आपल्या जन्मदात्या बापाचे सकाळी दर्शन जरी घेतले तरी पंढरपूरला जायची गरज नाही. पितृवचन, वडिलांची शब्द ऐकावे. मी याला शास्त्र सांगते. काय सांगते बघा, वडिलांचे शब्द ऐकून ज्यानं जीवन जगलंय त्याचं राज्य आजबी मागही सुखानं समाधानानं गेलं. कुणाचं? रामचंद्र प्रभू. राम वनवासाला गेले, कुणामुळे गेले? वडिलांमुळे. बरोबर आहे. आता कुणी लेकरू आहे का बापामुळे वनवासाला जायला? नाही. बक्कळ लेकरांनी बाप वनवासाला लागलाय. बाबा महाराज असं चाललंय ना. 14 वर्ष वनवास राजाचं लेकरू आहे, देवाचा अवतार आहे. आणि बापासाठी 14 वर्ष वनवासामध्ये राम राजा नाही असं घडलं तर मी तर सांगत असतो, वडिलांचा शाप सुद्धा लागतो. विठाल हे प्रमाण आहे बघा आपल्याकडे. नाही संत कीर्ती श्रवणी नाही साधू सेवा पित्र वचनासी पाठ विहरी तीर्थे व्रते आसुनी जागिनी. ऐका नाही काय आहे, पहिरा झालो या बापानं हाक मारावी आणि ह्यानं म्हणा म्हाताऱ्याला काही कळत नाही. ऐका, पितृवचन, वल्लाचे शब्द. ज्यांनी वल्लाचे शब्द ऐकून राज्य केलं त्या रामाचं राज्य ऐका टिकलं. भगवान कृष्ण परमात्मानी नंद बाबा आणि वसुदेवाचे शब्द ऐकले, कृष्णाचं राज्य टिकलं. टिकलं का नाही? पण दुर्योधनाचं राज्य टिकलं नाही, कारण ते बापाचं ऐकतच नव्हतं. आणि बापाचं नाही ऐकणाऱ्याचं कवाच नीट होत नाही. मला एक म्हणजे महाराज, वडिलांचं ऐकल्यानंतर तुम्ही सांगा काय मिळते. ऐका, महाभारतातला दृष्टांत आहे. महाभारतातला भीष्माचार्य महान योद्धा. पण तुम्हाला माहित नसेल भीष्माचार्यानं आपल्या बापासाठी काय केलं. भीष्माचार्य ब्रह्मचारी राहिले कुणामुळे? बापामुळे. कारण बाप यांनी लग्न केलं तर बापाचं लग्न होत नव्हतं. तुम्ही म्हणता महाराज बापाचं लग्न पोरानं केलंय. महाभारतात एकच मुलगा असा आहे ज्यानं आपल्या बापाची सोयरी केली. शक्य आहे का ते? लग्न बापाचं का आपलं व्हावं? काय सांगायला महाराज, लोक म्हणते ह्याचं लग्न का बापाचं लग्न? नाही नाही, आपल्या बापाची इच्छा आहे मुलीशी लग्न करायचं. मुलीचा बाप म्हणतो काय, तो आम्ही मुलगी द्यायला तयार आहे, पण तुमचा पहिला मुलगा आहे हो त्यानं गादीवर बसल. माझा मुलगा, माझ्या मुलीचा मुलगा गादीवर बसला पाहिजे. भीष्माचार्य कळालं आपल्या बापाचं लग्न होत नाही, इच्छा आहे त्याची पूर्ण करायची. गेले त्या मुलीच्या बापाकडे, त्यांनी विचारलं तुम्ही गादीवर बसताल? भीष्माचार्यांनी सांगितलं नाही, प्रतिज्ञाच केली मी गादीवर बसणार नाही. मग त्यानं मला तुम्ही नाही बसताल पण तुमचं पोरं, म्हणजे मी लग्नच करणार नाही, मग देतो पोरी. बघा भीष्माचार्यांनी पण केला, लग्न करायचं नाही, ब्रह्मचारी राहायचं. सुंदर मुलगी आणली, बापाचं लग्न लावून दिलं. महाराज जगायचं कशासाठी? बापासाठी. बाप देईल नाही देईल पुढचा व्यवहार पुढे. कळालं बापाला. भीष्माचार्यानं पण केलाय, लग्न करणार
नाही. कशासाठी? तर आपलं लग्न करण्यासाठी बापानं पुन्हा आशीर्वाद दिला आमच्या भीष्माला. कोणता? भीष्मा, माझ्यासाठी जर तू आजन्म ब्रह्मचारी राहत असतील तर तुला मृत्यू समय स्वइच्छा मरण प्राप्त होईल. विठाल विठाल. आशीर्वाद कोणाचा? बापाचा. बापाचा आशीर्वाद आहे, स्वइच्छा मरण. आणि म्हणून भीष्म ज्या वेळेला युद्धामध्ये अर्जुनाच्या शरपंजरी पडले त्यावेळेला भीष्माचार्याला शय्या झाली बाणाची. गंमत अशी होती, दक्षिणायन चालू होतं. भीष्माला नेण्यासाठी हेमदूत आले असतील, भगवंताचे दूत आले असतील. भीष्माचार्य सांगितलं त्यांना, मला उत्तरायण आल्याशिवाय यायचं नाही. उत्तरायण किती दिवस आहे? 6 महिने. त्यांनी सांगितलं आम्हाला असं जमणार नाही, करता येत नाही. का करता येत नाही? कुणीही म्हणाल ना 6 महिन्याला येतो, जमल का? भीष्माचार्य सांगितलं कुणीही का, मी त्याच्यातला नाही. का? माझ्या बापाचा आशीर्वाद आहे मला. कोणता? मला वाटतं तेव्हा मरल, नाही तर मरणारच नाही. विश्वेपण केला, खराच केला महाराज. सांगितलंय मला बापाची हिंमत, माझ्या बापाचा आशीर्वाद आहे. तुम्ही कोण कुठले? माघारी गेले होती आणि 6 महिने उत्तरायण आल्यानंतर भीष्माने त्यांना सांगितलं आता जमत या, म्हणले मला यायचंय. हे बापाचा आशीर्वाद लागते याला. म्हणून ज्यानं आपल्या वडिलांचा आशीर्वाद घेतलाय त्याला कुठेही पंढरपूरला जायची गरज नाही. आणि चौथा दृष्टांत तुकोबारायांनी अनुभवाचा वापरला. अनुभव आले अंगा, मग सांगितलं तुम्हाला तुकाराम महाराजांच्या अभंग सगळे जसे अनुभव येते तसे लिहिले. आता इथं एक अनुभव आलता महाराजाला. कोणता अनुभव आलता? एक अनुभव असा जबरदस्त आला होता. काय? की मालकाची सेवा करून, मालकाची सेवा करून, ऐका, मालकाची सेवा करून जगाच्या माय बापाला आपला स्वतःचा काटा काढायला सेवा केली. कोणाची? मालकाची. होय. आणि काटा काढाय कोण आलं? जगाचा मायबाप भगवान परमात्मा विखेवर उभा असणारा आला. गंमत सांगतो तुम्हाला. तुकोबारायांची पत्नी जिजाबाई. जिजाबाईला पांडुरंग मान्य नव्हता. का होता? जिजाबाईचं पांडुरंगाचं कधी जमलं. उलट जिजाबाईने शिव्या द्यायच्या पांडुरंगाला. का नाही? शब्द सुद्धा बघा ना. पांडुरंग कधी म्हणल्या नाही. काळ्या म्हणे. काय म्हणायचं? काळ्या. काळ्या लय वाईट केलंस तू माझं. माझा मालक येडा करून टाकलास येडा. जिजाबाईनी कधी कधी म्हणायचं तुझं कधी नीट होणार नाही काळ्या. जिजाबाई काळ्याला शिव्या देत त्या कवाची उगाच असं का देवा. पण ऐका, देवाला न मानणारी जिजाबाई, देवाला न मानणारी जिजाबाई, देवाला शिव्या देणारी जिजाबाई, पण भजन करणाऱ्या तुकोबाची सेवा अतिशय नाजूक अवस्थेने करणारी. काय? जिजाबाईचा एक नियम होता. कोणता? तुकाराम महाराजाला जीव घातल्याशिवाय जेवायचं नाही. मला वाटतं आज बी बायको असावी तर जिजाबाई सारखी. विठाल विठाल. काय असेल महाराज सामर्थ्य तरी बघा. गंमत झाली. तुकाराम महाराजांनी रोज 3 डोंगरावर जायचं, भजन करायचं. कधी भामचंद्र्या,
कधी भंडाऱ्या, कधी घोरवाडेश्वर डोंगरावर. जिजाबाईचा एक नियम होता कोणता? मालकाला जीव घातल्याशिवाय जेवायचं. पण काळ कोणता होता ऐका, घरात चिमूटभर धान्य नाही तवाच सांगायला. आता तर काय डबे भरलेले ऐका ना. आता सुद्धा बाया सोमवार जातात मला कधी कधी. मालक जेवल्याशिवाय जेवायचं नाही. आणि मालकाला 2 वाजले, उशीर झाला, मालक हीच नाही. आमच्या बायांनी दुसरीच एक प्रथा चालू केली. कोणती? तामण वाढायचं, हळद कुंकू लावायचं, पाणी फिरवायचं, रटावून जेवायचं. ऐका, हेच विष्णूची कोणती? जिजाबाई उष्णपासून आणावर त्याची भाकरी केली, पाठी डोक्यावर घेतली, हातामध्ये पाण्याचं काय असेल वस्तू ती घेतली आणि आमच्या निघाल्या जिजाबाई. कुठं निघाल्या? बंधारे डोंगरावर आल्या तुकोबरायाकडे. तुकोबराय बसलेले, भाकरी चुली खाली पाटी, भाकरीवाली तुकोबरायला भाजीवाली तयार केलं ताट. आणि जिजाबाईंनी तुकोबानी पहिला घास घेतला की जिजाबाईंनी चालू केलं काय? बुवा, तुम्ही देवाचं एवढं भजन करता हो, बाकीचे भजनी आहेतच की. मग बघा, बाकीचे भजनी कवा खाली पडणारा नसते, कुणी काकड्याला नसते, आणि तुम्ही सारखं देवाचं भजन करता म्हणले. होय, एवढं देवाचं भजन करता, एवढं देवाचं भजन करता. तुकोबारायला राग आला जिजाबाईचा. म्हणले ही बाई जेवताना किरकिर करते, म्हणजे सारखं संसाराच्या गप्पा हाती आहे, उद्याच्याला इथं थांबायचंच नाही. तुकोबानी मुक्कामच बदलला. दुसऱ्या दिवशी गेले रामचंद्र डोंगर. दुसऱ्या दिवशी जिजाबाईंनी पुन्हा भाकरी केल्या, डोक्यावर पाठी घेतली, पाणी आणलं आणि निघाल्या. निघाल्यानंतर बघितल्यानंतर जिथं तुकोबाराय होते त्या भंडाऱ्या डोंगरावर तुकोबाराय नव्हतेच. जिजाबाईंनी विचार केला, बुवा कुठे गेला असेल? आताची जिजाबाई असते तर फोन तर लावला असता का नाही? ती म्हणली असती, हॅलो भंडारा डोंगरावर, तुम्ही कुठं? एवढं म्हणली असते का? आणि त्याला म्हणायला पाहिजे होतं, मी भामचंद्रिया डोंगरावर आहे. तिनं फोनवर म्हणली असती, होय खा नाही तर मला. पण जिजाबाई त्या काळात बघा, मोबाईल बघा का तिचा काळ बघा, आपल्या मोबाईलला अशा ठिकाणी रेंज नसते, असते नसती. पण जिजाबाईने विचार केला, बुवा आज इथं नाही, कुठे गेला असेल? जिजाबाईला माहित होतं काय? बुवा हुडकायचा ना, शोधायचा ना, साधं गणित आहे कोणतं. होय, जिजाबाईला एकच माहित होतं, तुकाराम महाराजांचे पावलं जिथं पडले तिथं विठ्ठल विठ्ठल शब्द येत होता. मोबाईल घाला मारती 3 जायच्या पुढे. काय मोबाईल करणार आहे आपलं? जिजाबाई आल्या आणि जिथून रस्ता भामचंद्र डोंगराकडे निघतो त्या रस्त्याने आल्या आणि खाली कान लावला. खाली कान लावल्याबरोबर शब्द आला, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. ऐका तुम्ही, पण कधी सांगू का? मी कीर्तनात सांगितलं असं एकदा, किंवा म्हणलं कान लावला जिजाबाईला, विठ्ठल विठ्ठल शब्द ऐकू यायला. एका बाईनं ऐकलंच माझं. घरी गेली, मालकाला म्हणली, आता उद्याच्याला तुम्ही डोंगरावर जावा. मला कशाचे? मला बी म्हणली कान लावून ऐकायचं, विठ्ठल विठ्ठल शब्द येते का? ती मला कशाला डोंगरावर जाणार? नाही म्हणली, महाराजांना सांगितलं त्याच्याशिवाय ऐकूच येत नाही. त्याला लावलं डोंगरावर, हिनं भाकरी केल्या आणि गेली वाटलं, खाली कान लावला. कानात विठ्ठल विठ्ठल नाही, सगळा फुफुटा. कारण ऐका, मी का सांगितलं? सेवा मालकाची. जिजाबाई घेऊन चालल्या पाठी आणि भगवंताने विचार केला, जी माऊली मालकाला जीव घातल्याशिवाय जेवत नाही ना, होय, जी माऊली आपल्या मालकाला जीव घातल्याशिवाय जेवत नाही, होय, मग तिच्या पाया पडले सापलं नीट होईल म्हणला. जिजाबाईला गरज नाही पडली पंढरपूरला जायची. हेच बुवा आल्याबरोबर तर काटा टाकला होता, मोरला नव्हता, त्या पट्टीनं टाकला होता काटा. ऐका ना, ही लय खराब आहे हो. तुम्ही बघा, भजनी देवळाकडे जर नाही आला महिनाभर तर त्याच्या घरात भांडण हीच लावते. आणि भांडण लागलं नवरा बायकोचं की भजनी देवळात आलाच समजायचं.
काटा टाकला कुणी त्यानंच टाकला काटा. काटा टाकला जिजाबाईला, काटा बोलला आणि जिजाबाईंनी सरळ म्हणलं नाही, मेल्या तुझा मुर्दा बसला. मालकाची भाकर घेऊन जाताना सुद्धा माझ्या पाठीमागला म्हणलं का. पुन्हा आला रूप घेऊन म्हणजे अनंत अवतार घेशी भक्ता कारणे कनवाळू कृपाळू लिना लागी उधरणे. आले आणि विचारलं म्हणजे आई साहेब काटा मोरला वाटत. हा काळा मेला महागा लागलाय माझ्या. तेच म्हणला शा देऊ नका म्हणला आई साहेब, त्याला नादच आहे मला कुणाचे बी काटे मोडायचं आणि काढायचं. आला महाराज आणि जिजाबाईचा पाय हातात घेतला. लक्षात घ्या, लक्षात घ्या, दुसऱ्याच्या स्त्रीला हात न लावणारा भगवान परमात्मा फक्त जिजाबाईच्या दर्शनासाठी आला. हा भाव बघा. आणि पाय असा हातात हात लावला पायाला आणि निमित्त केलं आणि हात लावून तीनदा माया आमच्या जिजाबाईच्या पायावर भगवंतानं न कळत मस्तक टेकवलं आणि सांगितलं, माय इथून पुढे तू मला शिव्या दिलीस तरी मी तुझ्या रोज पाया पडायला येतो. आमच्या बाईचा आता सोमवार धरायचे. सोमवार तर लय नमुनीचे. खडी साखरेचा या ग्लास, मलिद्याचा या ग्लास, काही काही खडा सोमवार. मलिद्याचा म्हणजे संध्याकाळी मलिदा करायचा आहे का ना, खायचा. आणि खडी साखरेचा फक्त खडी साखरच खायचं. आणि ती खडा सोमवार म्हणजे दिवसभर बसायचं नाही. आता काल परवा आमची एक शिकलेली पोरगी म्हणजे महाराज मी आडवा सोमवार जाणार आहे. नवीन कुठून आणलंय म्हणलं ही आडवा सोमवार. मी तिला विचारलं म्हणलं खडा सोमवार माहिती आडवा कसा असते. काही नाही म्हणली, उठलं की आडवं बोलायचं. आज सोमवार निघाले कसा देऊ. आमच्या जिजाबाईनं सेवा केली. सेवापती तुकोबारांनी अभंगच लिहिला. काय लिहिला, जिजा तुला पंढरपूरला जायची गरज नाही का. अभंगाच्या अनुभव घेतला. महाराज म्हणतात ना, अनुभव नाही त्यांनी घेतलेला अनुभव आहे. चारही गोष्टी बघा आमच्या तुकोबांनी अनुभव घेतला आणि त्यांच्या लक्षात आलं की हेच विष्णूची महापूजा. जेव्हा जेव्हा वाढलाय तुकोबा राहायला, जिजाबाईंनी प्रश्न केला, मालक विचारू का. तुकोबा म्हणजे विचार ना. मालक तुम्ही एवढं देवदेव करताय, एवढं भजन करताय, काकडा करताय, हरिपाठ करताय, तुम्हाला देव भेटला का. बाया बोलत बोलत विचारित असतात बघायचे होत असताना असले का पलीकडे फिराय का नाही. तुम्ही तुमच्या घरचं सुद्धा दृश्य डोळ्यासमोर आणा. महिला बसल्या बसल्या विचारित असतात, मग एवढं वनवन करता तुम्हाला काय मिळालं. विचारलं तुम्हाला देव भेटला का. तुकाराम महाराजांनी सांगितलं, जिजा आणखीन तर देव भेटला नाही, भेटल. जिजाबाईंनी सांगितलं, मालक खरं सांगू का. म्हणजे हो मला देव भेटला. तुकाराम महाराज म्हणजे ईडी काय बाई म्हणजे मी भजन करतो, हिला देव कसा भेटला असेल. विचारलं, जिजा तुला देव भेटला. हो कुठे मला दाखवशील का.
जिजाबाईंनी सांगितलं, मालक माझा देव आता सध्या माझ्या समोर जेवायला म्हणून सांगितलं. आलं का लक्षात? आणि मग तुकाराम महाराजांच्या लक्षात आलं, चराचरातला देव जिला कळतो तिला पंढरपूरला जायची गरज नाही, अनुभव नाही तुझा. आणि हेच विष्णूची महापूजा. कुठं जायची गरज नाही. आमच्या नाथ महाराजांनी गंगेचं पाणी कावडीला घेऊन जात असताना गाढवाला पाजलं. होई, सगळे ब्राह्मण लोक विचारू लागले, भोवा महाराज पाणी कोणाला पाजताय? नाथांनी सांगितलं, माझा भगवान परमात्मा भूतदया गाई पशूंचे पालन तहानेल्या जीवन वना माझी. लोकांनी विचारलं, तुम्ही पाणी पाजताय ते गाढव आहे. नाथांनी सांगितलं, तुमचा दृष्टीभेद झालेला आहे. हरी रूप आहे. नाथांची अवस्था ते दृष्टीला दिसलं, हरी रूप झालं. तुम्हाला मी गणित सांगतो कसे आहे. नाथांनी गाढवाला कोणता तर जवान सत्य आहे, सत्यम एवं जयते. दोन वर्म सांगितले. कोणचे वर्म आहेत? माणसानं संसारामध्ये परमार्थामध्ये खरं बोलत जावं. खरं, आणि जी खरं बोलते ना त्याची वाणी अमृतमय असते. बरं का, लबाड बोलणाऱ्याची नसते. शाप कोणाचा लागते? सत्य बोलणाऱ्याचा शाप लागते. सत्य बोलणाऱ्यानं जर शाप दिला तर ते लागल्याशिवाय राहत नाही. बरोबर आहे. आणि खोटं बोलणाऱ्याने शाप दिला तर लागत नाही. म्हणून माणसं म्हणते कावळ्याच्या शापानं ढोरं मरत नाही. अशी एक म्हण आहे बघा आपल्याकडे. कावळ्याला शाप देऊन काय उपयोग आहे बाबा? शाप अधिकारी वर्ग लागतो. तुकोबारायला हे मान्य नव्हतं. तुकोबाराय कधीही खोटं बोलले नाही, लटिके वचन नाही. मला तर असं वाटतं धर्मराजा खोटा बोलला आहे का नाही? धर्मराजा खोटं बोलले तर तुकोबाराय खोटं बोलले नाही. पण प्रसंग येत असते कधी कधी खोटं बोलण्याची वेळ येते संसारामध्ये. तर त्याला सुद्धा बघत तुकोबारायांच्या समोर एकदा भजन करण्यासाठी निघाले आणि समोरून एक गाय येते आणि त्या गायीच्या मागे कसाईच्या हातून सुटल्यामुळे कसाई मागवत. कसाईने एक बघायला विचारलं, का आमची गाय पाहिली का? कोणी सांगितलं नाही पाहिजे. पुढे गेले, का गाय पाहिली का? नाही पाहिली. नेमकं कसाई पुढे यायला तुकोबारायांची गाठ पडायला. तुकोबारायाकडे बघितलं. कसाईला वाटलं बघा विश्वास पक्का आहे, कसाई असू द्यावं पण विश्वास माळकरीवर आहे असते का नाही. यांनी म्हणले काय आता मग खरं सांगणारा माणूसच आलाय म्हणजे पुढे आपण. आता ह्याच्याकडे माळ आहे म्हणजे काही काही खोटं बोलत नाही. आणि आपली गाय सापडली म्हणलं की आल्याबरोबर जय हरी जय हरी जय हरी पांडुरंग पांडुरंग. बुवा गाय बघितली का आमची? गाय आमची तुकोबांनी विचार केला. म्हणले आता गाय सांगावी तर गाय मरती, नाही सांगावं
तर कदम महाराज बोंबलं ते कीर्तनात म्हणजे तुकाराम लाभाड. पण महाराज काय डोकं असं तू राहायचं त्या काळात. तुकाराम महाराजांच्या कशाला सांगितलं, बाबा तुझी गाय गेलेली बघितली म्हणली एकदा, कुणी बघितली म्हणले, मग विचारा कुठे गेली म्हणजे त्याला बोला येत नाही. खरं सांगू का म्हणले कसाही झाला काय, ज्याला बोलता येत नाही त्याला गाय बघितली नाही, पागल झालो होती कसाही. मला कुणी बघितली म्हणजे ओख्या डोळे, मग विचार म्हणजे डोळ्याला कुठे गेली सांगते का भाऊ, गप बसतोय. सांगा येतोय तोंडाला म्हणले, पण ह्याला दिसतच नाही ना. कसाही पाया पडला मला, बाबा बसनाला जावा. सत्य बोले मुके, कुठं बोलायचं नाही. आज सुद्धा महाराज दुर्दैव आहे, बोलू नये पण बोलायची वेळ यायला लागली. आता आज महाराज लोक सुद्धा लय खोटं बोलले, काय का नाही. गाग ओढून येतो सांगतो आळंदीहून आलो म्हणून. एकदा म्हणलं मी असं का बोलायला होतो, आम्हाला महाराज गाग ओढून म्हणलं की पाकीटच घेत नाही. मग म्हणलं आळंदीहून, म्हणलं लबाड आम्हाला जेतच लबाड बोलायले राखलं कुठे घेऊन सांग. तारखीत अपराध टप्पर चालू आहे, ऐका ना. उगाच तारीख दुसऱ्याला पैशाची असते किती सोडून मला एकदम म्हणला महाराज आमचे महाराज गैरहजर आहेत, ते आपलं निघालेलं कीर्तनाला. म्हणलं मग इथं थांबताव का, म्हणलं नाही ना तिकडली तारीख आहे, मला तिकडे पैसे किती देत. मी म्हणलं 2000. मला आम्ही 5 दिवस. मी म्हणलं त्यांनी काय सांगू, मला पोट फुटायला म्हणून सांगा मला काय पैशाचं. एका महाराजांना केलंच की तसं, एका महाराजांना लबाडी हल्ली बाबा, शिकायला लोकांनी म्हणला माझं पोट दुखायला म्हणला, आणि ह्याला कीर्तनाला उभं राहायच्या आधी खरंच पोट फुटलं. किती लबाड्या चालू आहे, तर लोकांना सांगते सत्य बोले दुखवे अनेकांच्या. माणसाला दुसऱ्याचं दुःख झालं की आपल्याला दुःख झालं पाहिजे, याला खरा धर्म म्हणायचं.